आपण पाहणार आहोत मेंटेनन्सबद्दल सुप्रीम कोर्टाचा महत्त्वपूर्ण निकाल. म्हणजेच सुप्रीम कोर्टाने असे म्हटलेले आहे की हवे तर मजुरी करा पण पोटगी द्यावीच लागेल, म्हणजेच मेंटेनन्स द्यावाच लागेल, असा माननीय सुप्रीम कोर्टाचा महत्त्वपूर्ण निकाल आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक कमेंट शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण काय निर्णय आहे. जर पती शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्यास त्याने वेगळी राहणारी पत्नी व अल्पवयीन मुलांच्या उदरनिर्वाहासाठी म्हणजेच त्यांच्या पालनपोषणासाठी प्रसंगी मजुरी करून पैसे कमवावेत. आता CRPCच्या मीन्स क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या सेक्शन 125 नुसार उदरनिर्वाह भत्त्याची तरतूद म्हणजेच मेंटेनन्सची तरतूद आहे, सामाजिक न्यायासाठी आहे. याला विशेष करून महिला व बालकांच्या संरक्षणासाठी कायद्याचे रूप दिले आहे. आता अशा स्थितीत पती आपली जबाबदारी टाळू शकत नाही, म्हणजेच पती आपल्या जबाबदारीपासून दूर पडू शकत नाही, असा महत्त्वपूर्ण व दूरगामी परिणाम करणारा निकाल माननीय सुप्रीम कोर्टाने दिला. आता व्यवसाय बंद झाल्याने उत्पन्नाचा स्रोत राहिला नाही, त्यामुळे वेगळी राहणारी पत्नी व अल्पवयीन मुलाला उदरनिर्वाह भत्ता देऊ शकत नाही, म्हणजेच त्यांच्या अल्पवयीन मुलाला व पत्नीला मेंटेनन्स देऊ शकत नाही, असा युक्तिवाद पतीने केला होता. तो माननीय कोर्टाने फेटाळला. न्यायमूर्ती यांच्या पीठाने म्हटले की पती शारीरिकदृष्ट्या सक्षम आहे, त्यामुळे योग्य पद्धतीने पैसे कमावून त्याला पत्नी मुलांच्या उदरनिर्वाहाची म्हणजेच त्यांच्या पालनपोषणाची जबाबदारी पार पाडावी लागेल. पोटगीची मागणी नाकारणाऱ्या फॅमिली कोर्टावरही माननीय सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढले. आता वस्तुस्थिती व त्यामागील कारणे समजण्यात फॅमिली कोर्ट अपयशी ठरली. CRPCच्या मीन्स क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या सेक्शन 125चा उद्देश वेगळे राहणाऱ्या महिलांना आर्थिक मदत पुरवणे हा आहे. म्हणजेच CRPCचा सेक्शन 125चा उद्देश आहे की वेगळे राहणाऱ्या महिलांना आर्थिक मदत पुरवणे, असे कोर्टाने स्पष्ट केले. तर फ्रेंड्स, हा होता महत्त्वपूर्ण निर्णय. थँक्यू.